स्टँड कलात्रंग अलिबाग. आज आपण नवीन ब्लॉग करतो आहे अलिबागमधला. तर आज 27 जुलै तारीख आहे आणि आज अलिबागमध्ये एवढं पाणी आलं आहे की भरपूरच जवळजवळ अर्ध्या गाड्या त्या पाण्यामध्ये जात आहेत. आणि तिकडे बघा, तिकडे गाड्यासुद्धा बंद पडलेल्या आहेत आणि हा सर्वाचा आपण आज शूट करणार आहोत. आता मी आहे PNP रिक्षा स्टँडजवळ आहे इथे आणि तिथे बघता माझ्या पाठीमागे किती भरपूरच पाणी आहे आणि आज पावसाचा जोरसुद्धा भरपूर आहे. माझ्या इकडे या साईडला मच्छी मार्केट आहे इकडे आणि या साईडला PNP रिक्षा स्टँड. आता बससुद्धा चाललेली आहे. बसच्या पाण्याच्या प्रवाहाने म्हणजे एवढ्या मोठ्या लाटा येतात इकडे, तिथे बघता येते किती मोठ्या लाटा वगैरे. समुद्राच्या पाण्यात जसं लाटा येतात तशा लाटा इथे येत आहेत आणि आज भरपूरच पाऊस आहे. आणि पाऊस असल्या कारणानं मी पाण्यामध्ये सुद्धा नाही जाऊ शकत, कारण मोबाईलसुद्धा दिसू शकेल. त्याला असणारी प्लास्टिक कवर सध्या माझ्याकडे नाही आहे अवेलेबल. आणि पाठीमागे बघता इथे लेडीजसुद्धा बाईक घेऊन आपली चाललेली आहे, इथे बंद पडलेले आहे पाण्यामध्ये. आणि हा दरवर्षी इथे हा प्रकार घडतो, म्हणजे इथे असा या साईडला भरपूर पाणी साचलं जातं. इकडे या साईडला सुद्धा भरपूर पाणी आहे. आपण अलिबागमध्ये प्रत्येक काही थोड्या ठिकाणी जाऊ आणि तिथली परिस्थिती बघू आपण. आणि आज आपला खास ब्लॉग असणार आहे आजचा हे अलिबागचे पाणी बघण्याचे. पाणीच पाणी.
तुम्ही बघताय किती पाणी आहे. संपूर्ण गाडी, बहुतेक गाडी त्यातून पाण्यामध्ये बुडली जाते, तरी सुद्धा लोक त्यातून गाडी अशी चालवत आहेत. आणि तशा का लाटा येत आहेत असं इथे प्रकार बघायला मिळतोय. इथे सुद्धा गाडी बंद पडलेली दिसते आपल्याला, पण मग तिला कोण जात नाही आहे, तर आपण जाऊया मग तिथे. जर पाऊस जर का थोडा वेळ असाच पडत राहिला तर इथे खरोखर समुद्रच तयार होईल, कारण एवढा पाणी आलं आता. आणि आता पाण्याची पातळीसुद्धा वाढत चालली आहे. भरपूर पाणी येतं इथे. आता आलेलो आहे बीचवरती, अलिबाग बीचवरती. आणि अलिबागमध्ये एवढं पाणी आहे तर भरपूरच पाणी आहे. तिकडे सुद्धा भरपूर पूर नद्यांना वगैरे येतो आहे. परंतु अलिबागच्या समुद्रामध्ये बघाल तर आता ओटीचा टायमिंग चालू आहे, काहीच पाणी नाही आहे इकडे. हा समोर दिसतोय तो कुलाबा किल्ला, आणि इकडे कुठेच पाणी नाही आहे. जेव्हा भरतील तेव्हा अलिबागमध्ये सुद्धा पाणी भरलं जाईल. हे आहे तळकर नगर अलिबागमधलं. इथे सुद्धा पाणी खूप भरलेलं दिसतंय. आणि असाच जर का पाऊस पडत राहिला तर इथली परिस्थिती कठीण आहे, कारण घराघरामध्ये पाणी नक्कीच घुसेल. तेव्हा किती पाणी आहे इकडे सगळीकडे. इकडे आहे तिवारी हॉस्पिटल, आणि ठिकठिकाणी भरपूर पाणी भरलं आहे. मित्रांनो, मी गाडी बाजूला पार्क केलं आहे, कारण मला इथून गाडी घेऊन जाता येणार नाही, कारण त्या साईडला भरपूरच पाणी आहे. आणि रस्ता काढणंसुद्धा कठीण जाईल, कारण मध्ये गटारसुद्धा लाईन आहे या साईडला, आणि कुठे गाडी फसू पण शकते, कारण भरपूरच पाणी आहे सगळीकडे तिकडे. बघताय किती पाण्यातून गाडी चालवतात लोक, पण दुसरा काही मार्गच नाही इथून येण्यासारखा. भरपूर जोरात पाऊस पडतोय.
पाणी जास्त असल्यामुळे काही जण गाड्या तिथूनच फिरवतात. खरोखर ते रिटर्न जाणंच चांगलं आहे, कारण पुढे येऊन फसण्यापेक्षा अतिशहाणा करणे आटपणेच हे चांगलं आहे. कारण रोड काय मध्ये दिसत नाही कुठे आहे आणि गटार लाईन कुठे आहे, गाडी फसूसुद्धा शकते. एवढं पाणी इथे आहे आणि आता पाण्याची पातळीसुद्धा खूप वाढते. इकडे सुद्धा घरामध्ये पाणी जायला सुरुवात झाली आहे. थोडंसं 1 इंच पाणी वाढलं तर इथून घरामध्ये सुद्धा पाणी जाऊ शकेल. इथे तर आतमध्ये पाणी गेलेलंच आहे, हे बघा दिसतंय तुम्हाला. इथे सुद्धा गाड्या फिरवल्या जात आहेत. एक हातामध्ये छत्री आणि एक हातामध्ये हँडल धरून चाललेले आहेत. बघू आता कुठपर्यंत जात आहेत वगैरे. मला वाटत नाही जातील, पण ते साईडला वळलेले आहेत तिकडे. पाण्यामधून गाडी चालवून सुद्धा डेअरिंग लागते. बंद पडली तर बंदच पडेल, परंतु डेअरिंग लागते. गाडी बंदच पडली मला वाटतं. आता कठीण आहे, लहान छोटं बाळ आहे तिथे गाडीवरती. काय गाडी न्यायची गरज नव्हती, परंतु ते नेली, गाडी बंद पडली. ठीक आहे, आपण जाऊ मदतीला, थोडी गाडी बाहेर काढून देऊ. ही आहे तलकर नगरमधली परिस्थिती. बघा किती पाणी साचले. अर्ध घरं तर पाण्यामध्ये गेलीत.
मित्रांनो, हा तर आहे अलिबागमधला HP पेट्रोल पंप आणि बघा इकडे पाणीच पाणी, किती पाणी आहे. इथे तर माझा टोपरवर पाणी लागतो आहे आणि भरपूर बहुतेक तर पंप पाण्यामध्येच गेलेला दिसतो इथे. च्या ठिकाणी आहे आणि इथे सुद्धा पाणी भरपूर आहे. ते बघा किती गाड्या पाण्यामधून चालल्या आणि पावसाचा जोर आता कमी झाला, त्यामुळं पाणीसुद्धा कमी कमी होत चाललेलं आहे. त्या ठिकाणी आता आपण घरी जाऊ, कारण दुपारचा टाईम झाला, भूकसुद्धा लागलेली आहे. मस्तपैकी जेवण वगैरे करू आणि नंतर मग तुमच्यासाठी हा व्हिडिओ आपण पोस्ट करणार आहोत. तर व्हिडिओ तुम्हाला आजचा कसा वाटला आहे कमेंट नक्कीच सांगा, कारण ही परिस्थिती कुठेतरी बदलायला हवी अलिबागमधली, कारण दरवर्षी या ठिकाणी असं घडतं आहे की पाणी भरपूर असतं आहे आणि खूप गाड्यांचं वगैरे नुकसान होतं आहे. इकडे सुद्धा गाड्या पाण्याखाली आहेत. तर बाय मित्रांनो.